नमस्कार मंडळी, आज मी बनवत आहे तुरीच्या डाळीची आमटी। चला तर मी दाखवते तुम्हाला मी काय काय साहित्य घेतलंय। तेव्हा हे थोडंसं एक तुकडा खोबरं घेतलंय आणि 10-12 पाकळ्या लसूण घेतलाय, अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच जिरं आणि फोडणीसाठी कढीपत्ता आणि एक टोमॅटो। चला तर आता ही मी थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घेते। याला सर्व जास्त बारीक नाही करायचं, अर्ध बोबडं करायचं। हे बघा, आता मी मिक्सर मध्ये हे वाटून घेतलंय, तुम्हाला दाखवते मी कसं वाटलंय। हे बघा, हे असं ना अर्ध बोबडं वाटून घ्यायचं, पाणी नाही टाकायचं ह्याच्यात अजिबात, असं अर्ध बोबडं करून घ्यायचं फोडणीसाठी। आता मी ह्याच्यात ही काढून घेते। हे बघा, आता ही डाळ शिजलेली आहे आपली। आता मी ही डाळ एका टोपात ओतून घेते। ह्याच्यामध्ये ओतून घेते। तुम्हाला पाणी जेवढं तुम्हाला आमटी बनवायची आहे ना तेवढं पहिलंच पाणी ओता, नंतर पाणी नाही ओतायचं फोडणी दिल्यानंतर, नाहीतर आमटीला चव नाही लागत। आता आपण टोप गरम होऊ देऊया। हे बघा, आपला आता टोप गरम झालाय चांगला। आपण आता ह्याच्यात 2 चम्मच तेल ओतूया। आता तेल गरम होऊ द्यायचंय चांगलं। हे बघा, आता आपलं चांगलं तेल गरम झालंय। आता पहिला आपण काय करायचं, कढीपत्ता टाकायचा पाटीसर, आणि आता हे वाटलेलं वाटण टाकायचं आणि आता हे हलवून घ्यायचं। सांभाळून करायचं, आपल्या अंगावर उडू शकतं, डोळे हात सांभाळून करा। आता आपण लगेच ह्याच्यामध्ये असा टोमॅटो टाकायचा। आता टोमॅटो आणि ते खोबरं जरा आपण चांगलं भाजू देऊया तेलामध्ये। 1-2 मिनिटं आपण असं फ्राय करायचं चांगलं, 1-2 मिनिटं। आणि त्याच्यामध्ये आता आपण काय करायचं, ही घरगुती मसाला आहे तो 2 चम्मच टाकायचा। ते तुमच्यावरती आहे, तिखट तुम्हाला किती करायचं आहे तेवढं तुम्ही करू शकता तिखट। बघा, आता आपण हे असं चांगलं हलवून घ्यायचं आणि आता आपण हे डाळ शिजवलेलं आहे ना, लगेच आपण ही अशी त्याच्यामध्ये अशी ओतायची आणि लगेच त्याच्यावर आपण झाकण मारायचं। आपलं 2 मिनिटं झाकण ठेवायचं त्याच्यावरती, 2 मिनिटं। हे बघा, आपले 2 मिनिटं झालेत। आता आपण ह्याच्यावरती झाकण काढूया। हे बघा, ह्याला उकळी आली। आता आपण ह्याला उकळी येऊ द्यायची चांगली, आपली 2-3 मिनिटं ना चांगली उकळी काढायची याला। आणि ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं, चवीनुसार टाका मीठ। फोडणीचा किती छान वास सुटलाय, चवीनुसार मीठ टाकायचं। आणि 2-3 मिनिटं आपले हे चांगली उकळी काढून घ्या, 2-3 मिनिटं। हे बघा, आता आपली चांगली उकळी आली आहे आणि आपली आमटी पण बघा किती मस्त झाली, लय घट्ट पण नाही, लय पातळ पण नाही। आणि तुम्ही याच्यावरती असं कोथिंबीर टाकून खाऊ शकता, मी नाही टाकत कोथिंबीर, तुम्ही टाका। आणि आपला असा गॅस बंद करूया। आपली आता आमटी रेडी झाली आहे। आता आपण असं झाकण मारून ठेवूया। बघा, आपली आमटी आता तयार आहे। माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। आणि माझी रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा। आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।